शेतकरी मित्रांनो नमस्कार। होय मी शेतकरी समूहाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण ऊस उत्पादनाचे लक्ष्य एकरी 100 टन या सिरीजमध्ये बियाणे निवड याबाबत माहिती पाहणार आहोत। मित्रांनो ऊसाचे जर आपल्याला एकरी 100 टन उत्पादन जर घ्यायचं असेल तर त्यामध्ये बियाणाची निवड किंवा ऊसाच्या जातीची निवड ही खूप क्रुशियल ठरते। आता सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर हा जर भाग बघितला तर ह्या भागामध्ये अडसाली लागवडीसाठी को 86-032 निरा या जातीला शेतकरी मित्रांकडून खूप चांगली पसंती दिली जाते आणि त्या तुलनेत ही जात म्हणजे एक चांगली आहे। शेतकरी मित्र ह्या जातीला पसंती का देतात? कारण एकतर हिची उगवण क्षमता असेल, नंतर फुटव्यांची अवस्था असेल, त्यासोबत कांडीतलं अंतर असेल, वाड्याचा पल्ला असेल, पानाची रुंदी असेल, ही एकदम खूप चांगली आहे। साखरेचं प्रमाण देखील हिच्यामध्ये रिकव्हरी देखील खूप चांगली आहे, साखरेचं प्रमाण चांगलं आहे आणि एक कमी काळामध्ये म्हणजे 12-13 महिन्यापासून ते जवळपास 17-18 महिन्यापर्यंत ही व्हरायटी जरी शेतामध्ये राहिली तर हिला तुऱ्याची समस्या कमी प्रमाणात येते। प्रोव्हाइडेड दॅट वातावरणात जर काही अचानक बदल झाले, अति पाऊस झाला तर त्यामध्ये या जातीला देखील तुरा येतो, पण जर कंडिशन सगळ्या व्यवस्थित असतील तर 18 महिन्यापर्यंत देखील या जातीला तुरा येत नाही। त्यामुळे या जातीची निवड शेतकरी मित्र करतात। होय मी शेतकरी समूहाच्या माध्यमातून आपण देखील या जातीलाच प्रमोट करतोय। ही जात जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी वापरण्यासाठी अडसालीसाठी योग्य आहे। 86-032 या जातीसोबतच 265 या जातीची लागवड देखील या काही भागामध्ये केली जाते, पण 1-2 वर्षापासून 265 या जातीवर येणारा रोग असेल त्याच्यामुळं शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत। जे ब्राउन स्पॉट नावाचा रोग येतोय त्याच्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये तर बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांचं यावर्षी खूप मोठं नुकसान झाले, तर त्यामुळे त्या जातीकडे पाहण्याचा शेतकऱ्यांचा थोडा दृष्टिकोन बदललाय। पण 265 ही देखील जात 86-032 जातीच्या तुलनेत आहे, ती देखील एकरी 100 टन उत्पादन घेण्यासाठी वापर करू शकता। आपल्या भागात नुसार ऊसाच्या जातीची निवड करा। 86-032 ही जात सर्व गुण संपन्न ऑलराऊंडर जात आहे, तर तिची निवड आपण करू शकता। आता समजा जातीची निवड आपण केली तर ह्याच्यामध्ये मग बियाण्याची निवड कशी करायची? बियाणं कसं असलं पाहिजे? बियाणं कुठलं असलं पाहिजे? मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, बेने मळ्यामध्ये तयार केलेलं ऊसाचं बियाणं वापरणं खूप गरजेचं आहे। 9 ते 10 महिने ऊसाचं वय असलेलं कोवळं बियाणं पाहिजे। त्यामध्ये फाउंडेशन सीड असेल किंवा टिश्यू कल्चरपासून बनवलेलं बियाणं असेल तर अशा बियाणाचीच रोप लागवडी ऊस लागवडीसाठी आपण निवड करा। यामध्ये आपण बियाणं निवडताना काय बघितलं पाहिजे? बियाणं निवडताना ऊसाची जाडी पाहणं महत्त्वाचं आहे, त्याचसोबत ऊसाच्या पेऱ्याची लांबी किती आहे, वाडा किती पल्लेदार आहे, पानाची रुंदी कशी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ऊस लागवडीमध्ये बियाणं निवडताना आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत, तर या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत। ह्या असे कॅरेक्टर असलेले जाड असणारे ऊस, पेऱ्यातली लांबी जास्त असणारे ऊस, अशा ऊसांची निवड करा। त्यामध्ये आपण एक डोळा पद्धत किंवा रोप लागण पद्धत या पद्धतीने ऊसाची आपण लागवड करू शकताय। शक्यतो एक डोळा पद्धत जे शेतकरी दरवर्षी करतात, ज्यांना यातले खाचखळगे माहीत आहेत त्या शेतकऱ्यांनी करा। ज्या शेतकरी नवीन आहेत त्यांनी एक डोळा रोप लागत करताना काळजी घ्या। याच्यामध्ये जर्मिनेशनचा प्रॉब्लेम जर येण्याची शक्यता असते, जर जर्मिनेशनचा प्रॉब्लेम आला तर त्याच वेळेला आपल्या शेतामध्ये नर्सरी तयार असली पाहिजे। ती नर्सरी काढून आपण जिथं जिथं गॅप पडलेत त्या ठिकाणी आपण लावू शकतो। तर बियाण्याची निवड या पद्धतीनं करा। बियाणे प्रक्रिया करणं गरजेचं आहे का? बेने प्रक्रिया करणं, बियाणं जर आपलं निरोगी असेल, कुठली कीड रोग नसतील तर शक्यतो बेने प्रक्रिया करण्याची गरज भासत नाही। आपली जमीन चांगली निरोगी असेल अशा वेळेला बेने प्रक्रिया करण्याची गरज नाही, पण ज्या जमिनीमध्ये समजा कुठे किडींचा रोगांचा प्रादुर्भाव वाटतोय, बियाणं थोडं निरोगी वाटत नाही, तर अशा वेळेला आपण बेने प्रक्रिया करू शकताय। त्यामध्ये 22 आणि क्लोरो ही जी एक कीटकनाशक एक बुरशीनाशक आहे, याची क्लोरो 2 मिली प्रति लिटर आणि 22 1 ते 2 ग्रॅम प्रति लिटर या पाण्यात मिसळून जर या प्रमाणात पाण्यात मिसळून जर बियाणे याच्यामध्ये बुडवून काढलं आपण जर लागवड केली तर नक्कीच आपल्याला उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ मिळू शकते, कारण कीड रोगापासून पिकांचं संरक्षण होतं। तर या पद्धतीनं बेण्याची निवड करा। बेणे मळ्यातलं बियाणं निवडा, टिश्यू कल्चर किंवा फाउंडेशन सीडचं निवडा, कॅरेक्टर बियाण्याचे बघा आणि त्यानुसार मग लागवड करा। बियाणं निवडताना जे रोगट असेल
किंवा ग्रासी शूट म्हणजे जिथं गवताळ वाढ आहे अशा प्लॉटमधलं बियाणं अजिबात निवडू नका. गवताळ वाढीचे प्लॉट जिथं जिथं दिसतात तर तिथल्या प्लॉटमधलं बियाणं निवडू नका. शक्यतो तुमचा जरी बेनेमळा असेल तर अशा वेळेला ही गवताळवाडीची बेटं आधीच काढून ठेवून काढणं शक्य असेल तर काढून टाका. पण शेतामध्ये जर दिसत असेल तर अशा प्लॉटमधलं शक्यतो बियाणं निवड करणे टाळा. त्यामुळे निरोगी प्लॉटमधलं बियाणाची निवड करा, तरच आपल्याला आपण जे लक्ष ठेवले एकरी 100 टन उत्पादनाचं तर तिथपर्यंत आपण पोहोचू शकू. धन्यवाद.